जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतमालाचे बाजारभाव पाहिजेत आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजेत. धन्यवाद मित्रांनो. पाहूयात कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामधील 17 डिसेंबर 2019चे कोल्हापूर आवक आहे 1682 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 15,000 रुपये, सर्वसाधारण 8,000 रुपये. औरंगाबाद आवक आहे 633 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,000 रुपये, सर्वसाधारण 4,750 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 4,956 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 11,000 रुपये, सर्वसाधारण 8,500 रुपये. मोशी आवक आहे 4 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6,000 रुपये, सर्वसाधारण 4,500 रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे 78 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,500 रुपये, सर्वसाधारण 8,500 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 27,820 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 13,600 रुपये, सर्वसाधारण 3,800 रुपये. येवला लाल कांदा आवक आहे 2,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,840 रुपये, सर्वसाधारण 6,500 रुपये. लासलगाव लाल कांदा आवक आहे 8,330 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 11,011 रुपये, सर्वसाधारण 7,500 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 235 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,111 क्विंटल, सर्वसाधारण 7,500 रुपये. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे 300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,300 रुपये, सर्वसाधारण 8,000 रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे 1,300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये, सर्वसाधारण 5,600 रुपये. मालेगाव बुंगसे लाल कांदा आवक आहे 3,800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,300 रुपये, सर्वसाधारण 7,000 रुपये. पुढील बाजारभाव पंढरपूरचे आवक आहे 797 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 15,000 रुपये, सर्वसाधारण 8,000 रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे 1,200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,000 रुपये, सर्वसाधारण 5,272 रुपये. राहुरी लाल कांदा आवक आहे 3,065 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,000 रुपये, सर्वसाधारण 7,500 रुपये. संगमनेर लाल कांदा आवक आहे 3,615 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 13,200 रुपये, सर्वसाधारण 7,100 रुपये. चांदवड लाल कांदा आवक आहे 5,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,501 रुपये, सर्वसाधारण 7,800 रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे 2,400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,400 रुपये, सर्वसाधारण 6,500 रुपये. सटाणा लाल कांदा आवक आहे 2,960 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,875 रुपये, सर्वसाधारण 8,150 रुपये. पाथर्डी लाल कांदा आवक आहे 43 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,000 रुपये, सर्वसाधारण 4,000 रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे 3,225 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9,800 रुपये, सर्वसाधारण 7,800 रुपये. उमराणे लाल कांदा आवक आहे 6,500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 11,001 रुपये, सर्वसाधारण 7,500 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6,500 रुपये, सर्वसाधारण 5,000 रुपये. सांगली फळे आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 1,489 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 15,000 रुपये, सर्वसाधारण 9,200 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 11,426 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 11,000 रुपये, सर्वसाधारण 6,000 रुपये. पुढील बाजारभाव पाहूया. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 260 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6,000 रुपये, सर्वसाधारण 3,500 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 1,086 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8,500 रुपये, सर्वसाधारण 5,125 रुपये. चंद्रपूर कर्जवड आवक आहे 110 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 7,000 रुपये, सर्वसाधारण 6,000 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 583 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 12,000 रुपये, सर्वसाधारण 6,000 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 7,962 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,780 रुपये, सर्वसाधारण 8,500 रुपये. पिंपळगाव साईखेडा आवक आहे 94 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 7,901 रुपये, सर्वसाधारण 5,600 रुपये. वणी दिंडोरी आवक आहे 275 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये, सर्वसाधारण 9,000 रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे 1,626 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 18,100 रुपये, सर्वसाधारण 9,500 रुपये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून दररोजचे अपडेट घेत राहा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.